वेलकम टू द सपनाज होम स्कूलिंग चैनल। नमस्कार मित्रांनो, माझे नाव रवी। मी आज तुम्हाला इयत्ता 5वीचा दुसरा धडा संख्या ज्ञान याच्यामधील उदाहरण संग्रह 3 सोडून दाखवणार आहे। आता उदाहरण संग्रह 3 हा कशा कोणत्या संकल्पनेवर आधारित आहे, तर 6 अंकी संख्या कशा लिहायच्या, म्हणजे 6 अंकी संख्यांची ओळख, म्हणजे संख्या कशा लिहायच्या, कशा वाचायच्या वगैरे वगैरे। आता आपण यातला पहिला प्रश्न सोडवू। संख्या वाचा व अक्षरात लिहा। आता इथे आपल्याला 10 संख्या दिल्यात, त्या वाचायच्या आहेत आणि त्या अक्षरात लिहायच्या आहेत। चला आपण सोडवायला जाऊया। आता बघा, आपली पहिली संख्या आहे 7, 6, 5, 2, 3, 4। आपण संख्येच्या मागून म्हणजे पहिलं 3 अंकानंतर एक स्वल्पविराम दिला आहे, नंतर 2 अंकानंतर, म्हणजे यामुळे ही संख्या 3 हिस्स्यांमध्ये विभागली जाते। आता बघा, पहिला अंक इथे 7 येतो, म्हणजे 7 लाख। दुसरी जोडी आहे 65 आणि तिसरी जोडी आहे 234, म्हणजे ही जी संख्या आहे ना ही लक्ष ह्या स्थानावरती आहे, 7 ही संख्या, 65 ही संख्या हजार या स्थानावरती आहे आणि शेवटची संख्या आहे 234। तरी आपण कसं लिहिणार अक्षरामध्ये, 7 लाख पासष्ट हजार दोनशे चौतीस। आता ही दुसरी संख्या आहे, हिच्यात पण बघा मी शेवटून 3 अंकानंतर एक स्वल्पविराम दिलाय, मग 2 अंकानंतर स्वल्पविराम, त्याच्यामुळे आता हे बघा, हिचा पहिला भाग आहे 4, दुसरा भाग आहे 73 आणि तिसरा भाग आहे 225। आपण ही संख्या कशी लिहिणार, 4,73,000 225। ओके, आता तुम्ही म्हणाल अरे इथे लाख लिहिलेत आणि इथे 4 लक्ष लिहिले, तर 7 लक्ष आणि 4 लाख, 4 लक्ष हे लक्ष आणि लाख याची म्हणजे आपली 8वी संख्या आहे। बघा इथे 9 हे लक्ष स्थानावरती, हजार स्थानावरती 0,0, हजार स्थानावरती काहीच नाही आपलं, आणि शेवटची संख्या 999। मग आपण ही काय कशी लिहिणारी, 9,00,999। हजार स्थानावरती 0,0 असल्यामुळे तिथे काहीच येणार नाही। आता बघा 9वी संख्या काय आहे, आपण जर त्याचे स्वल्पविराम दिले ना पहिल्या 3 नंतर आणि नंतर 2 संख्यानंतर, तर आपल्याला 5 हा लक्ष स्थानावरती मिळतो, म्हणजे 5,75,000 आणि शतक स्थानावरती 0 आहे, त्याच्यामुळे फक्त 10 येणार, 10। आणि शेवटची संख्या आपली बघा, इथे स्वल्पविराम दिलेले आहेत मी, 4 हा लक्ष स्थानावरती आहे, 4,00,000। ओके, इथे फक्त 3 आहेत, हजारच्या स्थानावरती फक्त 3,000 आहेत, 4,03,005। इथे शतक स्थानावर दशक स्थानावर काहीच नाहीये, त्यामुळे फक्त 5। आता आपला उदाहरण संग्रह 3 मधील दुसरा प्रश्न आहे, संख्या वाचा आणि अंकात लिहा। आता या संख्या दिल्या आहेत आपल्याला, 6 संख्या दिल्या, त्या वाचायच्या आहेत आणि त्या अंकात लिहायच्या आहेत। आता बघा, पहिली संख्या सांगितलेली आहे अक्षरी 1,35,855, म्हणजे बघा 1,00,000 हे लक्ष स्थानावरती आहेत, 35,000 हे हजारच्या स्थानावरती आहेत आणि 855 ह्या शेवटच्या 3 संख्या। तर मग आपण काय करणार, आधी 1 लिहिणार, तर 1,00,000 आहे ना, त्याच्यानंतर स्वल्पविराम देणार, मग दुसरं काय संख्या 35,000, आपण 35 लिहायची आणि मग परत एक स्वल्पविराम द्यायचा आणि मग शेवटचा हिस्सा काय संख्येचा, 855।
तर आपण येणार 855 बरोबर। आता आपण दुसरी संख्या बघू 727,000। आता लक्ष स्थानावरती किती आहेत 7, ओके त्याच्यानंतर स्वल्पविराम दिला आपण, मग हजार स्थानावर किती 27, आपण स्वल्पविराम दिलेले। आता शतक स्थानावरती, दशक स्थानावरती, एकक स्थानावरती काही संख्या नाहीये, याचा अर्थ तिकडे शून्य शून्य आणि शून्य मांडायचे बरोबर। आता आपण आपली तिसरी संख्या बघू 425,300। 425,300 म्हणजे लक्ष स्थानावरती 4 आहे, हजार स्थानावरती 25 आहे आणि शतक स्थानावरती 3 आहे, पण दशक आणि एकक स्थानावरती काहीच नाहीये। बघा लक्ष स्थानावरती 4 लिहिले, हजार स्थानावरती 25 आणि 300, दशक आणि एकक स्थानावरती काहीच नाही, त्यामुळे 300। आता बघा चौथी संख्या आहे 909,099, ठीक आहे, लक्ष स्थानावरती 9 आहेत, 9,000 म्हणजे दशहजार स्थानावरती काहीच नाही आहे, त्यामुळे 9,000 असे येणार आणि 99 शतक स्थानावरती काहीच नाही येते, म्हणजे शून्य येणार आणि परत 99 येणार बरोबर। आता आपली पाचवी संख्या बघू 749,362, ओके लक्ष स्थानावरती आहे 7, 7 लिहून आपण स्वल्पविराम देऊ, हजार स्थानावरती 49 लिहू आपण आणि शतक स्थानावरती आहे 300 आणि शेवटची संख्या 62 म्हणजे 62 लिहून घेऊ आपण आता बरोबर। आता शेवटची संख्या आहे 800,000, ओके म्हणजे लक्ष स्थानावरती किती 8 आहेत, दशहजार हजार स्थानावरती काहीच नाहीये म्हणजे 20 आणि शतक स्थानावरती पण काही नाही म्हणजे 10, दशक स्थानावरती पण 0 आणि एकक स्थानावरती पण 0, झाले की नाही 800,000, ओके समजलं असेल तुम्हाला, काही समजलं नसेल तर नक्की मला कमेंट करून विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देईन। उदाहरण संग्रह 3 मधील आपला शेवटचा प्रश्न, तिसरा प्रश्न आहे की 0 ते 9 यापैकी प्रत्येकी एक अंक एकदाच वापरून 6 अंकी 5 संख्या तयार करा, ओके आता 6 अंकी 5 संख्या तयार करायची आहेत म्हणजे आपण काय करणार की 0 ते 9 मध्ये 10 अंक आहेत, त्यांचा प्रत्येकाचा एकदा वापर करायचा आणि 6 आकडे लिहायचे। फक्त एकच काळजी घ्यायची की लिहिणारी संख्येच्या सुरुवातीला आपण 0 नाही करायची, जर सुरुवात 0 केली ना तर संख्या 6 अक्षरी नाही होणार, ती 5 अक्षरी होईल आणि आपलं उत्तर चुकू शकतं। तर आपण सुरुवातीला कुठलाही 1 ते 9 पैकी अंक घ्यायचा आणि मग मोजून 6 आकडे लिहायचे, मग आपली 6 अंकी संख्या तयार होईल। आपण सुरुवात करूयात, आपल्या ह्या तिसऱ्या गणितामध्ये 2 अटी आहेत, एक अट आहे की 0 ते 9 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे आणि 6 अंकी संख्या तयार करायची आहे, म्हणजे आपली संख्या ही कंपल्सरी 6 अंकाची पाहिजे। आणि दुसरा अट आहे की 1 अंक एकदाच वापरायचा आहे, म्हणजे जर संख्येमध्ये 1 वापरला तर परत नाही वापरायचा, 1 वापरला तर परत नाही वापरायचा, तर 2 काळजी घ्यायचेत आपल्याला। आणि एक लक्षात घ्यायचे की जर आपण संख्येची सुरुवात करताना जर 0 लिहिला तर ती संख्या 6 अंकी राहणार, ती संख्या 5 अंकी होईल, तर तीही एक काळजी आपण घेऊ की आपण संख्येची सुरुवात 0 नाही करायची, 0 हा संख्येच्या मध्ये कुठेतरी असेल, नसला तरी चालतो एखाद्या संख्येमध्ये। आता बघा मी पहिली संख्या करतो 9 ने सुरुवात, 9 7 5 4 3 2 झालेत का 6 अंक माझे, 1 2 3 4 5 6, इथे 3 अंकानंतर स्वल्पविराम देतो, इथं 2 अंकानंतर देतो, संख्या काय माझी 975,432। आता बघा 9 इथे 2 आलाय का नाही आलाय, 7 2 आलाय का नाही आलाय, 5 1 आलाय, 4 पण 1 आलाय, 3 पण 1 आलाय, 2 पण 1 आलाय, म्हणजे माझी संख्याही बरोबर आहे। आता लिहितो मी, आता मी स्वल्पविराम 3 संख्येनंतर आणि 2 संख्येनंतर स्वल्पविराम। आता बघा ही संख्या काय, 103,587, 1 अंक एकदा झालाय ना संख्येमध्ये बरोबर, तुम्हाला कळलं आता काय करायचं ते, तुम्ही आपापल्या मनाच्या वेगवेगळ्या संख्या ट्राय करा, अजून मी तुम्हाला 5 संख्या काढून देतो। तुम्ही हे सांगितलं
बघा, 4,21,590 प्रत्येक अंक एकदा झालाय ना. काळजी घ्या त्याची. स्वल्पविराम दिले मी. 3,08,219. ₹5,12,346. बघा, फक्त एक काळजी घ्यायची की एक अंक दोनदा नाही उदयचा आपल्याला, मग आपली संख्या चुकत नाही, आपली संख्या बरोबर येते. असंख्य संख्या आहेत आपल्याकडे, आपण कितीही संख्या तयार करू शकतो. प्रश्नामध्ये मला फक्त 5 संख्या तयार करायला सांगितलं होतं, मी 5 केलेले आहेत तुम्हाला अंदाज येण्यासाठी. आता तुम्ही आपल्या पद्धतीने खूप वेगवेगळ्या संख्या ट्राय करा, लिहून बघा, त्या वाचून बघा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल. आपण हा दुसरा तिसरा उदाहरण संग्रह सोडवताना काय काय शिकलो याची एकदा उजळणी करून बघू. 6 अंकी संख्यांची ओळख. शिक्षक, एखाद्या चारचाकी गाडीची किंमत किती असेल? अजय, अंदाजे 6-7 लाख रुपये. शिक्षक, तुला लाख म्हणजे नक्की किती माहित आहे का? अजय, लाख रुपये म्हणजे खूप जास्त असतात ना, 10,000 पेक्षा पण जास्त असतात ना. शिक्षक, होय, तेच आपण शिकूया. 999 अधिक 1 म्हणजे किती होतात? अजय म्हणतो 1,000. शिक्षक, आता 999,000 कसे लिहायचे हे तुला माहीत आहेत का? त्यात आणखी 1,000 मिळाले की 100,000 होतात, त्यालाच 1 लाख असे म्हणतात, म्हणजेच 1 लाख म्हणजे 100,000. विजय, 9,999 अधिक 1 ही बेरीज करून 10,000 मिळतात, त्यासाठी आपण 10,000 स्थान तयार केले होते, तसे लाखासाठी सुद्धा स्थान तयार करता येईल का? शिक्षक, हो, तर 99,999 अधिक 1 ही बेरीज करून पहा. येथे हातचे मिळवत 10,000 डावीकडे लाख म्हणजेच लक्ष याचे स्थान तयार केले, आणि शेवटचा हातचा 1 लक्ष या नवे स्थानावर लिहिला. बेरीज करून आलेली संख्या 1 लक्ष किंवा 1 लाख अशी वाचतात. विजय, किशी काकांना एक जुनी मोटर 2,50,000 रुपयांना मिळाली. अजय, 2.5 म्हणजे 2 आणि अर्धा हे माहीत आहे, पण 2.5 लाख म्हणजे किती? 1 लाख म्हणजे 100,000, तर 1/2 लाख म्हणजे 50,000, कारण 100 च्या निम्मे 50, 2.5 लाख म्हणजे 2,50,000. आता ही संख्या अंकात लिही बरं, मग 2 50 परत 3 0 म्हणजे 2,50,000. 100,000 म्हणजे 1 लाख हे आपण पाहिले आहे. 100 रुपयांच्या 1,000 नोटा असतील तर किती रुपये होतील? 1,000 रुपयांच्या 100 नोटा घेतल्या की किती रुपये होतील? विजय, 100 रुपयांच्या 1,000 नोटा एकत्र करून 1 लाख रुपये होतील, आणि 1,000 रुपयांच्या 100 नोटा एकत्र केल्या तरी 1 लाख रुपये म्हणजेच 1 लक्ष रुपये होतील. आता आपण पुढे बघूया 6 अंकी संख्यांचे वाचन. बघा, 2 35 705 म्हणजेच 2,35,705. आता हे बघा दुसरी संख्या काय, 8,00,363. 3,07,899. 9,49,000 आणि 5,30,735. 6 अंकी संख्यांचे अंकात लेखन. 8,09,043 या संख्येत लक्ष या स्थानी 8, हजाराच्या स्थानी 9, दशक स्थानी 4 व एकक स्थानी 3 आहेत. दशहजार व शतक स्थानी काही नाही, म्हणून या स्थानावरती 0 लिहायचे. म्हणून 8,09,043 ही संख्या 8,09,043 अशी लिहितात. संख्या अंकात लिहिताना प्रथम सर्वात मोठ्या स्थानावरील अंक लिहावा, त्यापेक्षा लहान अशा प्रत्येक स्थानावर 1 ते 9 यापैकी योग्य तो अंक लिहावा. एखाद्या स्थानावर अंक नसेल तर त्या स्थानावर 0 हा अंक लिहावा. जसे 8,09,043 ही संख्या 8,09,043 अशी लिहिल्यास ती 89,043 होते व ते चूक आहे. म्हणून 8,09,043 ही संख्या 8,09,043 अशी लिहितात. येथे 10,000 या स्थानावर 0 लिहावे लागते. 2. दुसरा मुद्दा, 4,20,500 या संख्येत 1,000 स्थानी, दशक स्थानी व एकक स्थानी 0 लिहावा. म्हणून 4,20,500 ही संख्या 4,20,500 अशी लिहितात.
मित्रांनो, आज तुम्ही 6 अंकी संख्यांचे वाचन आणि लेखन कसे करायचे ते शिकला आहात. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उदाहरण संग्रह 4 सोडून दाखवणार आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आणि जर तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हवं असेल लवकरात लवकर तर सपनाज होमस्कूलिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे. सपनाज होमस्कूलिंग हा फ्री एज्युकेशन चॅनलच आहे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ लवकरात लवकर बघता येईल.